फ्रेंड मान नमस्कार। केमती अच्छे मु तो भलर अच्छी आपण मैंने कौन कर आम तो माछ भाजुचु आम देखो आम माछ भजा चली सारे कर माछ हो गला ओल्हे देबू आ दुटा अच्छी भाजवा पड़ो जे लिखी दे रख हाँ तो माना खाली होगा माँ ती जाऊँ ना दुटा अच्छी माछ माछ भाजू तो रविवार आपण मानकर कौन रोषे आम तो आज माछ माछ कराहब भात कराहब डाली कराहब माछ भाजी माछ भाजी लेखी लो धरिकी ना ये बई